हे प्रेस कॉन्फरन्स दोन गोष्टींक लागून आपयला. एक म्हणजे 7 ऑक्टोबर 2018 या दिसा सकाळी 10 परवरी आमच्या हॉलान परवरच्या हॉलान विशेष सर्वसाधारण सभा घेवपाची आसा आणि दुसरो विशय आसा तो 21 ऑक्टोबर 2018 सकाळी दसऱ्याचो कार्यक्रम आयोजन केले आणि त्या निमित्त आम्ही विद्यार्थी गौरव सोहळो आयोजित केल्लो आहा आणि लोकांक एक आव्हान करपाक जे आयज आमी बसलेले आसा. कारण 35 वर्षां नंतर असली सभा पयलेच फावट आमी घेता. तर गोवा क्षत्रिय मराठा समाज या संस्थेचो अध्यक्ष ह्या नात्यान माझे कर्तव्य आहा फाटल्या वर्सांचो जो पूर्व इतिहास तो कथन करपाचो. गोवा क्षत्रिय मराठा समाज ही संस्था 1926 स्थापन जाले आणि तिचें नाव आसलें गोवा क्षत्रिय मराठा विद्यावर्धक मंडळ. हेजें विशेष महत्व म्हणजे ही संस्था जेन्ना एक विजनान सुरू केल्ली. ते विजन म्हणजे शैक्षणिक एज्युकेशन आणि नंतर तिचे 1942 स्थापना जाली आणि तिचें नाव नामांतर जालें गोवा क्षत्रिय मराठा समाज जाता. चढ उतार पळयले, थोड्योश्यो अडचणी येयल्यो हे संस्थेक आणि 1978 4 जून 1978 पहिली मिटींग सांगपाचें म्हणजे ह्याच साहित्य सेवक संघाच्या हॉलान पहिली मिटींग जाली आणि दुसरी मिटींग 11 जून 1978 जाली आणि ते मिटींगेक महादेव रामा भोसले हेच्या अध्यक्षते खातीर एक कमिटी नेमली आणि ते कमिटीच्या अंडरूच मागीर गांवोगावी फिरून काणकोण ते पेडणे पर्यंत दौरे करून 42 कमिटी स्थापन केले गोवाभर आणि संस्थेचे काम जोरान नेटान चालू झाले.